येणार वेळ विश्रांतीची. हो. आणि असं असताना हा वीरवाणा पोशाख करून तुम्ही विश्रांतीच्या निमित्ताने इथं आला. मी जाणतोय आपल्या पत्नीचा महान म्हणजे आपल्याला झालेल्या समाजात प्रेमार देण्यात असतात, पण मी इच्छावे ना तो विश्रांतीसाठी नाही. चंद्रसेने मला हवाय तुझ्या आनंदाचा आवड आहे. मी तुम्हाला आनंदाचा निरोप दिला नाही असा मी जाणतोय आणि कुठे नाही ते माहितीये. बरं मला सांगा, आनंदाचा निरोप देण्या अगोदर तुम्ही कुठं जायचा विचार केला? काही अगं तुला ज्ञातच आहे केवळ हक्काबाई आमचे मामा लंकेचे अधिपती लंकाधीश रावण यानं 1,00,000 पुत्र 1.25 लाख पौत्र भ्राते गमावले. अगदी साहेबाचे मामा अगं आज दुःखात आहे आणि त्यांचा मला संदेश आला होता. काय म्हणून? की मही तुम्ही दोघे जसे आहात तसे या. आम्ही तिथं गेलो त्यावेळी त्याने आम्हाला काय सांगितलं माहितीये का? काय सांगितलं आहे? माझा हट्ट पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली. राम सौमित्रानं आज सारं काही संपवण्याचा जणू काही पण घेतलाय. पुत्र पौत्र गेले तरी मला दुःख नाही. माझा हट्ट आहे, माझा ध्येय आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी किंवा दोन भाषाची मला गरज आहे. हे बघा मामा असे हट्टीपणानं का वागतात याचं कारण नाही हो. पण सगळ्या गोष्टी माहीत असून सुद्धा ते विचार करत नाहीत. बरं मला सांगा, तुम्हाला तिथपर्यंत बोलवण्याचं कारण? कारण आहे काय की मामाच्या वतीनं राम सौमित्र याच्याशी संघर्ष करावी ही मामांची इच्छा आहे. नाही नाही असं होतं का? मला सांगा, मामांची इच्छाही असेल पण मामांच्या मताशी तुम्ही सहमत तर झाला नाहीत ना? चंद्रसेने आमच्या मामानं काय केलं यापेक्षा ते नात्यानं आमचे मामा आहे आणि आज संकटग्रस्त आहे. अशा वेळी त्यांना जर सहाय्य केलं नसेल तर त्यांचे आम्ही फाचे हे सांगण्याचा अधिकार असते. मला सांगा, एवढ्या गोष्टीसाठी तुमचं नातं तुटलं जाणार आहे का? पण बरं काय वाईट काय या सर्व गोष्टीचं ज्ञान तुम्हाला आहे. मला सांगा, त्यांच्या मताशी तुम्ही सहमत तर झाला नाही? सहमत नाही, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता. बरं केलं तुम्ही. धिक्कारला त्याने आम्हाला दुसऱ्याला दिली या महिला मला सांगायचा कोण विश्वास ठेवत नाही जो आपल्या पराक्रमाला दिलेला भूषण कधी केव्हा भूषण समजेल नाही ना. पण तरी सुद्धा एवढ्या गोष्टीसाठी स्वाभिमान जागृत करून काय याचा उपयोग? तुम्ही प्रत्यक्ष पाहताय, मी सांगण्याची गरज नाही. काय 1,00,000 पुत्र 1.25 लाख पौत्र म्हणता म्हणता संपून गेले. मी असं म्हणत नाही काही दे तुम्ही त्यांच्या मताप्रमाणे वागू नये असं माझा हट्ट नाही. मग काय म्हणायचं आहे तुला? पण बरं वाईट या गोष्टीचा विचार करण्यासाठी तुमची बुद्धिमत्ता आहे. चंद्रसेने बरं वाईट आहे जाणण्याची माझी क्षमता नाही असं नाही, पण या समोर माझा एकच ध्येय आहे. संकटग्रस्त मामाला सहाय्य करणं आणि ते मी करणारच हा माझा अंतिम निर्णय. ठीक आहे, मी किती जरी नको म्हटलं तरी तुम्ही ऐकणार नाही. कारण तुमचं नातं टिकवायचं, आपल्या मामांबद्दल असलेलं प्रेम तुम्हाला सांभाळायचं. हे कळतंय ना तुला? कळतंय मला सांग. मग ते मला आनंदाचा आनंद दिलाय. मला जायचंय स्वामी. हा आता काय झालं? निरोप देईल. पण एक लहानशी इच्छा माझी पूर्ण करायची. लहानची इच्छा हो. आणि अशा वेळी की माझ्याजवळ वेळच नाही. बरं ऐकूया काय तुझी इच्छा? कोणत्याही कर्तव्यात पुरुषाची स्फूर्ती देवालाही धर्मपत्नी असते. बरोबर आहे. प्रभू रामचंद्रांबरोबर संघर्ष करून तुम्हाला यश प्राप्त होईल यात शंकाच नाही. मग एवढा आत्मविश्वास आहे कारण तुमच्या अंगी तेवढे पराक्रम आहे. मग किंतु का याचं कारण आहे काय करणार? येणारा प्रसंग काही सांगून येत नसतो. सांग. तुम्ही युद्ध करत असताना तुम्हाला अपयश होऊ नये म्हणून
पंचारती करावी अशी माझी प्रामाणिक धन्य धन्य जन्मसरे म्हणेन मी. युद्धात आपल्या पतीला यशाची प्राप्ती व्हावी यासाठी तुला पंचाला वळायचे. एवढीच माझी तयार आहे त्यासाठी? लवकरात लवकर ये. नाही बरं. वाटलं तर दादा त्यांनी संमती देणार नाही. ठीक आहे? इथे इशारा पूरा करूया. ही निरंजनातील जो स्वतः जळते का तर इतरांना प्रकाश देण्यासाठी तुमच्या अंगीचे पराक्रम आहेत. त्या पराक्रमाने तुम्हाला साथ द्या. ही ज्योत मनामनात अशीच तेवत राहा अशी पवित्र भावना धरून मी पंचायत अंतरी मी पूजिले जीवलगा.
जनालायित होते त्याला आधार नसाय आणि तो आधार टिकावा म्हणून जर तुझी तळमळ असेल राईट या विश्वचराचरात या महिला जगाच्या आड करणारी पाशवी शक्ती कुणी नाही मी अमर आणि अजित आहे का अशी थट्टा करायची मला कुणी मारू शकत नाही अशी जीवघेणी थट्टा नका करावू चंद्रसेने स्वामी मला सांगा या जगात जीवसृष्टी ही जन्माला आली ज्याचा जन्म झाला त्याला मृत्यू हा ठेवलेला मी जाणतोय या विश्वात शाश्वत काही नाही जेवढा निर्माण होता त्याचा सेवाला अडथळ आहे आणि त्याप्रमाणे या महिला तुझा आहे जगाचा आगळा आणि वेगळा तुम्हाला मृत्यू आहे हे सत्य आहे ना? सत्य आहे मग ऐक मला सांगा कैलासच्या महादेवाची मी निस्सीम भक्ती केली हे नेता येईल तुला मग त्याचा कैलासीचं नाही या तुझ्या पतीला प्रसन्न ठरवले आणि त्याने मला अमरत्वाचं वरदान दिलंय काय म्हणू नाही समाज दुर्दैवानं माझ्या वैर्यानं माझ्यावर वार केला आहे माझ्या रक्ताचे थेंब भूमीवर पडतात त्या रक्तावर शिव शंकराच्या कंठी असणारी रुद्राक्ष माळा त्या रक्ताने समोर अमृताचा शिरवान करते मी पुणे सजीवित होईल मी वरदी आहे मला मृत्यू नाही झालेला समाधान बोल म्हणजे तुमच्या मृत्यूचं रहस्य तर असं आगळ्याने वेगळं आपल्या परमेश्वरानं माझ्यावर उपकारच केले हो, उपकारच ठीक आहे खरं समाधान मग ठीक असं तर असेल ना हा निघालाय तर जा तुम्ही. मोमापर्यंत जाईल मोमाला सहाय्य करीन रोम सौमित्र्याचा सेवन मी निघत करेन पण तुमचं कर्तव्य पूर्ण झालं. की मला एवढं सांगून जा काय म्हणू बोल की पहिलं पाऊल पडेल ते चंद्रसेनेत तुझ्या मध्ये निश्चितच कारण माझ्या यशाचा अर्धा वाटा तुझाच आहे तुझा पाठीवृत्त दैट माझ्या पाठीशी आहे माझ्या पराक्रमाला त्याची साथ असल्यामुळे विजय होणार आणि विजय होऊन पहिला पाऊल टाके तो चंद्राचा तुझ्या महाला तुझ्या प्रभू मी आपल्यावर विश्वास ठेवून आनंदाचा निरोप घेतला माझ्या सौभाग्याची सारी चिंता तुम्हाला असली म्हणजे तेव्हा प्रभू रामचंद्र माझ्या सौभाग्याचं रक्षण करा म्हणजे झालं रक्षण करा म्हणजे झालं
तुझ्यासाठी माझा आत्मा तडफडतो, तळमळतोय. रोम रोमात राम समाविष्ट झाले. कारण रामाशिवाय मला या विश्वात कोणती गोष्ट वंदनीय नाही. मला कारण काय असेल, कशा माझ्या अंजनी मातेला जन्म दिला. जन्म देताच शिव तृषा शिवाला मला पूर्ण झाला. दे तरी मला काहीतरी खाण्यासाठी दे. हे शब्द ऐकताच माझी माता म्हणाली, जा बाळ, वृक्षावर परिपक्व झालेला फळ जाकीर करून हे भाव एका क्षणातही विलंब लावता एक पूर्व दिशेला माझा लक्ष गेलं. एक परिपक्व झालेला फळ माझ्या दृष्टिगोचर झालं. एका क्षणातही विलंब लावता एका क्षणात केलं. देवा, ते फळ ग्रंथ करणार एवढ्या कसला तरी आघात माझ्या हनोटीवर झाला आणि एका खोल दरीत मी मृच्छित पडलो. मी मृच्छित पडताच माझा पिताजी म्हणजे वायुदेव त्या ठिकाणी अवतीर्ण झाले आणि मला जावा. वायुदेव अवतीर्ण होताच सारा 33 कोटी देव तिथं अवतीर्ण झाले. कारण त्या क्षणी माझ्या पित्याला सारे देव विनंती करू लागले, हे वायुदेवा, या अखेरी श्वास संचार तू जर स्थिर झालास तर विश्वलयाला जाईल. देवा, एका क्षणापूर्वीच माझ्या पितांच्या मुखातून शब्द निघाले, जोपर्यंत माझा पुत्र जिवंत होत नाही तोपर्यंत संचार करणार नाही. त्या क्षणी साऱ्या देवाने मला जिवंत केला. नुसता जिवंत नव्हे तर मला ज्या सूर्यनारायणाला गळतीत ज्या देवेंद्राला वज्र फेकीला आणि त्याचा आघात माझ्या हनोटीवर झाला आणि मी मृच्छित पडलो. त्या हनोटीचं आणि वज्राचं महत्व राहण्यासाठी या मारुतीरायाला वज्राने देवाच्या संस्थेला मी इतकं झालो. त्या क्षणी माझ्या पिताजीने माझ्या मातेजवळ मी पुन्हा अभ्यास केला. सांग माझे माझा देव तो माझा त्याच वेळी माझी माता म्हणे, जा बाळ, यज्ञ पवित्र आणि गुप्त कौतिक जो ओळखे तो तुझा देव, तुझा परमेश्वर. हे राघवा, तुला सरोवराच्या ठिकाणी तुझी माझी गाठा भेट झाली आणि देवा, क्षणभर माकड चेष्टा म्हणून पण देवा, ज्याच्या मृदुवाटीवर तू विराजित झाला होता त्याला माझ्या मृदुवाला बाण केला. देवा, तुझ्या मुखातील ते शब्द, थांब सौमित्रा, अरे कोणावर बाण सोडतोयस? ज्याच्यावर बाण सोडतोय तो कोणी मला पारिका नाही. तो माझा परम भक्त सखा हनुमंत. होते देवा, रामाच्या चरणी मिळवलो, रामाचा दास झालो. देवा, केवळ वाळीचा खाप करून किष्किंध्याचं राज्य शुक्रेवाला दिलं. भगवंता, माझ्या सीताबाईचं चौर्य पण देवा, प्रभावच्या आज्ञेचं उल्लंघन मी कधीच केलं नाही आणि याच्या पुढे कधी करणार नाही. म्हणूनच राघवाला सहाय्य करावं आणि त्या भक्ती रावणाच्या कैदेतून या माझ्या केवळ कुलात नाती जन्माला आलेल्या 18 पत्न केवळ वानरकुला सहित रामचंद्राला मी सहाय्य केलं. 72 कोटी 20 56 कोटी गोळा
त्याचा घात केलाय. पण देवा अजून तो रावण युद्धासाठी येत नाही. आणि धर्मे तत्वजिका सतेज राहण्यासाठी शिवाय राजा अंबरीश याला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आजपर्यंत मत्स्यकच्छ वरा नर्ष वामन परशुराम आणि सांप्रत 7व्या अवतारानं राम या नावानं नटलोय. सद्भाव दशरथ सद्भक्ती कौशल्या यांच्या पोटी राम नामानं नटलो का आणि कशासाठी? तर या माझ्या राम अवतारात मानवतेचा धर्म, मानवतेची कक्षा, बंधन मला मानवतेसमोर ठेवायचंय. म्हणूनच पितृवचन आणि सावत्राईची इच्छा पूर्ण करण्यासाठी 14 वर्षाचा खडतर आणि या वनवासात केवळ माझी धर्मपत्नी जानकी आणि सौमित्रा तुझा हट्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला समावेश ठेवा लागला. पण एक क्षण आठवतोय, 14 वर्षाचा खडतरचा पंचवटी राहत असताना लंकावेश केलेलं कपट, त्या कपटाला मी बळी पडलो आणि केवळ सीता देवीचा लंकावेश वेद बघता वेद सोडता खरोखरच साक्षात पार्वती परमेश्वराचा भक्त मी माझ्या मुखाने सांगण्याची गरज नाही. पार्वती परमेश्वराला आत्मसात करण्यासाठी लंकावेश तू काय केलंस हे अखिल जगाला. आणि असं असताना परस्त्री माते समान, वरकन्या पुत्री समान हे तुला न्याद असताना अपमानानं मन तुझं सोडानं फेकलं आणि काय केलंस? पण जैसी करणी वैसी भरणी होत नाही, ते बऱ्यासाठी होत आहे. लंकावेश हे तू का केलंय, कशासाठी केलंय मी जाणतोय. राम जाणे रावण आणि रावण जाणे रामा. लंकाधीश रावण असं घडवून तुला काय मिळवायचं हे मला न्याद आहे. पण केवळ सीता देवीच्या मुक्तेसाठी 18 पत्नी वादरसेना 72 कोटी वीस 100 कोटी गोलांगुली आता मी सहाय्य. पण या तुझ्या हट्टापायी काय घडलं? अरे केवळ सार सर्व आणि आता फक्त राहिलास केवळ विजयाचं पान आमच्या बाजूला. ज्यांनी त्याने मला सहाय्य केलं ते सर्वजण आनंदात आहे. नक्कीच लवकरा लवकर देवी सीतेची सुटका म्हणून सारे जण उत्सुक झालेले. लंकाधीश जैशी करणी वैशी भरणी. खरोखर तू माझ्या अवतार करायला सहाय्य करतोय. अरे काय पाहतोय, ज्यांनी ज्यांनी मला अनमोल सहाय्य केलं वा वा सर्वजण उपस्थित आहे. उपस्थित केवळ माझा सौमित्र कुठं मला दिसत नाही.
असं येणं झालंय प्रभू. आपला कनिष्ठ भ्राता सौमित्र आपला पवित्र आणि पूज्य चरणी लाख लाख प्रणाम करतोय. आपल्या आशीर्वादाची गरज या पुण्य सौमित्राला. देवतुल्य दादा